So good afternoon, all of you. Good afternoon, sir. Okay, good afternoon, sir. So last lecture, you end our syllabus of unit first, that is matrices. We try to end the starting with the type of matrix, end with Cayley-Hamilton theorem. We end the all the topic of that matrices. We try to cover the MCQ on the topic rank normal form orthogonal matrix. Now we see the MCQ depending upon the remaining topic, or we just recap MCQ on all the topic. We're starting with rank, end with Cayley-Hamilton theorem. So we'll go to the one by one. So I will share that PDF in the Excel sheet. Okay, please download Excel sheet from that site, or otherwise just wait. I will attach that file from here. Okay. So everyone please download from the chat box where the file containing in the desktop. चारशे बत्तीस केबीची फाइल आहे, 410 KB फाइल आहे. प्रत्येकाला याला वेळ लागेल. प्रत्येकाला मी सेंड केलेला आहे चॅट बॉक्स मध्ये. पहा, एक वेट करा, तुमच्या रेंज नुसार ती फाइल तुमच्यापर्यंत पोहोचेल. ओके, त्याच्या आधी एक बघूया कोण काय काय प्रॉब्लेम आहे. समर्थ, हॅलो समर्थ, आहात का आपण? कुलकर्णी समर्थ, लास्ट कॉल फॉर यू समर्थ, कुलकर्णी समर्थ. ओके, विल रिमूव्ह फॉर द कुलकर्णी समर्थ. भेटली का रे एमसीक्यू तुम्हाला सगळ्यांना? पीडीएफ चॅट बॉक्स मध्ये टाकली आहे, प्लीज मला सांगा. नाही सर, अरे 410 KB फाईल आहे ती. नो सर, 410 KB फाईल आहे. प्रत्येकाच्या रेंज नुसार ती येईल. जस्ट वेट. सर शीट वर आहे का? शीट वर नाही टाकलेली मी, आणखी शेअर नाही केलेली. आज शेअर करतो संध्या, लेक्चर झालं शेअर करतो मी. ओके, जस्ट वेट. तुमचं व्हॉट्सअपचा ग्रुप आहे का? तुम्ही स्वतः दोन मुलींचा वेगळा, मुलांचा वेगळा आहे का व्हॉट्सअपचा ग्रुप? येस सर. मुलांचा आहे का? हो सर. कोणाचा आहे सांगा मला. येस सर. सगळ्यांचा ग्रुप आहे का? बर बर बर. हो सर आहे. बर बर. ओके, मग त्या ग्रुप वर सेंड करू का? त्या ग्रुप वर मी नसेल ना. एक मिनिट, मी हा कोणाला तरी एकाला सेंड करतो ना. मला ऍड नका. चालते सर. हा मला ऍड नका करू. तुमच्या पर्सनल गोष्टी असतात त्या ग्रुप वरती, मला ऍड नका करू त्या ग्रुप वरती. तुमच्या पर्सनल गोष्टी तुमच्या. ओके ओके, मी ऍड झाल्यावर बघा तुमच्या गप्पा हे व्हायच्या थांबायच्या. ओके, मी कोणाला तरी एकाला सेंड करतो. ओके, आपण आधी स्टार्ट करूया लेक्चर, आणि नंतर लेक्चर झालं तुम्हाला सेंड करतो. चालते ना? ओके सर, चालते. ओके ओके, तरी एकदा पहा कोणाला चॅट मध्ये आलंय का. पहा, मी केलेलं फाईल मध्ये जायचं, चॅट मध्ये, फाईल मध्ये जावा बरं. चॅट बॉक्स ओपन केला तुम्ही? हा केला. चॅट बॉक्स मध्ये फाईल मध्ये गेला का तुम्ही? तसा ऑप्शन नाही सर. नाही का? फाईल ऑप्शन नाही आहे. ऑप्शन नाही सर फाईल. आपला मीटिंगचा पासवर्ड काय? 9ZDAR. C
D-A-R-F. Capital F. Okay. Just a bit. Okay. Okay, just read the question. Okay, okay. Just read the question. If the determinant of a square matrix A of order m is equal to 0, then the rank of matrix A is, what is the correct answer, tell me. Yesterday we have seen less than n. Okay, less than n. One second, less than n. Why Aisha less than n? Because mod A is equal to 0 means singular matrix. Is a singular matrix. Okay. Very good. If in a rank we are given that singular matrix and non-singular matrix. If determinant of A equal to something or non-singular matrix, what is the rank? And singular matrix, what is the rank? In note, we are written as. And another way, yesterday we see the summary. In that summary, we see that when the system have infinite number of solution, if rank of A equal to rank of AB is less than equal to N, then you say that system have infinite number of solution, or if determinant of A equal to zero, then system have infinite number of solution. So, determinant of A equal to 0 means the rank of A is less than M. If rank of matrix A, Aij, 3 by 5, how matrix is 3 by 5? And Aij is equal to Xij is, something is wrong here. Forget this question number second. Okay. Then third one, if A is a diagonal matrix of order M, whose all diagonal element are prime, then rank of matrix A is. Question kasa firula pa? The diagonal matrix of order M. Ata diagonal matrix A. This diagonal matrix manje kay ho? Diagonal matrix manje kay ho? Diagonal elements sodun baki sarva zero. Diagonal elements sodun baki sarva zero. Mung mala sanga diagonal elements sodun baki sarva zero ait na? तो बाकी सगळं झिरो असल्यामुळे काय फरक पडतो रे डायगोनल एलिमेंट प्राइम असू नाहीतर काही एलिमेंट असू काय फरक पडतोय तू बदलेल का रे नो सर तू बदलेल का नाही नो सर नाही म्हणजे हा एक प्रकारचं काय झाला युनिट मॅट्रिक्स झाला एक प्रकारचा बरोबर सपोज 555 असेल डायगोनल एंट्री प्राइम म्हणलं 555 आणि फायनली डिवाइड करू शकतो आपण म्हणजे तो काय झाला एक प्रकारचा आयडेंटिटी मॅट्रिक्स म्हणजे काय ऑर्डर एम आहे त्याची रँक किती असणार आहे काय फरक पडत नाहीये त्याची ऑर्डर काय काही असो झिरो झिरो द रँक ऑफ मिनिट मॅट्रिक्स ऑफ ऑर्डर एम How it is one? Who say that one? Please reply. Who say one? One, na sir. Yum. Nene, kuni tari one board lagta. Sir, me. Reshma, kasa one asel Reshma? Unit matrix ahe Reshma. Unit matrix manje 1 0 0 1. Ha 2 by 2 the matrix asel. Tala kahi karayacha nahi. Mhanje order kiti asnar aahe?
टू असणार आहे. थ्री बाय थ्री असेल, वन झिरो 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 वन झिरो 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 वन हा थ्री बाय थ्री, याची रँक किती असणार? तीनच असणार आहे. आलं लक्षात? जेवढा ऑर्डर असेल तेवढे असणार आहे. आलं लक्षात? ओके, डोंट बी कन्फ्युज. देन नेक्स्ट, देन नेक्स्ट द रँक ऑफ मॅट. यस यस, वन सर, वन सर, झिरो सेम आहे, त्यातले दोन झिरो होतात, दोन रो कॅन्सल होतात, दोन इज इक्वल टू वन. कधी कधी काय येतात माहिती का? थेरॉटिकल देतात क्वेश्चन. थेरॉटिकल इफ अ मॅट्रिक्स ऑफ ऑर्डर ए ऑफ ऑर्डर 5 by 4 इन दॅट ऑल रो आर सेम, ऑल रो आर सेम, देन व्हॉट इज द रँक? वन वन वन. व्हॉट इज द रँक? लक्षात, तुमच्या 5 by 4 मॅट्रिक्स असून सपोज 10 by 10 by 6 जरी मॅट्रिक्स दिला पण सगळे एलिमेंट सेम आहेत ना, म्हणजे 10 च्या 10 रो काय आहेत? सेम आहेत. मग त्यातले किती डिलीट करू शकतो, किती झिरो करू शकतो? 9. सो 10 - 9 1. 1 इज द रँक. कसाही क्वेश्चन विचारून ते आपल्याला सॉल्व्ह करता आला पाहिजे. क्लिअर? येस सर. ओके, सो वी मूव टुवर्ड द नेक्स्ट. जस्ट सी, इफ ए इज अ रँक, कुठला आपला सातवा ना, इफ ए इज अ मॅट्रिक्स ऑफ ऑर्डर 4 by 3, इफ ए इज अ मॅट्रिक्स ऑफ ऑर्डर 4 by 3, देन द रँक ऑफ मॅट्रिक्स ए इज, देन द रँक ऑफ मॅट्रिक्स ए इज लेस दॅन ऑर 3 ऑर इक्वल टू 3, ग्रेटर दॅन 3, ग्रेटर दॅन 4, ग्रेटर दॅन 4+3. विच वन इज ऑप्शन करेक्ट? विच ऑप्शन इज करेक्ट? ग्रेटर. येस yes, which option is correct? A. What? Less than 3 or equal to 3. Why? कारण सर रो असते एवढी शक्यता असते की त्याचे असू शकते रँक, त्याच्यापेक्षा जास्त होऊ शकत नाही. गिव्ह द प्रॉपर आन्सर, गिव्ह द प्रॉपर आन्सर. तुम्हाला हे एक्झाम मध्ये पण टाकलं होतं मित्रांनो मी. क्वेश्चन काय होता? रँक ऑफ एनी मॅट्रिक्स, रँक ऑफ मॅट्रिक्स, रँक ऑफ ए ऑफ ऑर्डर एम क्रॉस एन इज इक्वल टू, रँक ऑफ एनी मॅट्रिक्स इज इक्वल टू व्हॉट? मिनिमम ऑफ एम एन इज इक्वल टू व्हॉट? मिनिमम ऑफ एम एन ऑर लेस दॅन ऑर इक्वल टू ऑफ एम एन, मिनिमम ऑफ एम एन. मग 4 by 3 मध्ये मिनिमम काय रे? 4 by 3 मध्ये मिनिमम काय? 3 ना. मग तुमची रँक असणार एक लेस दॅन ऑर इक्वल टू 3. आलं लक्षात? गिव्ह द प्रॉपर वे आन्सर. हा, गिव्ह द प्रॉपर वे आन्सर. तुम्हाला ही असाइनमेंट मला सबमिट करायची बरं का? असाइनमेंट सबमिट कशी करणार तुम्ही? क्वेश्चन नंबर 7 असं लिहिणार, इफ ए इज अ मॅट्रिक्स, तुम्हाला सांगेल नंतर. ओके, वी गो टू द नेक्स्ट क्वेश्चन नंबर 8. इफ ए इज ए ग्रेटर दॅन वेक्टर, वेक्टर मॅट्रिक्स विल ऑल इट इन्क्रीज इक्वल टू 1. बरं, सोडून द्या. देन इट्स रँक इज, सोडून द्या. हा, हे जरा थोडंसं चुकलं जरा. पहा, इथे ऍक्च्युली ऑर्डर पाहिजे. ए ची रँकची ए हा मॅट्रिक्स आहे, त्याची ऑर्डर काहीतरी आहे, तर सगळ्याची एंट्री 1 आहे, सगळ्याची एंट्री 1 आहे. जेवढे काय रो आहे, जेवढे काय कॉलम आहे, सगळ्यांची त्याची रँक किती असली पाहिजे? इक्वल टू 0, ग्रेटर दॅन 1, इक्वल टू 8, इक्वल टू 1. किती असली पाहिजे? इक्वल टू 1. आता वरती जे पाहिलं आपण, वरती जे पाहिलंय 10 by 4 चा मॅट्रिक्स असेल, 8 by 5 चा, 8 by 8 चा असू, सगळ्या एंट्री सेम असतील, सगळ्या एंट्री सेम असतील, सगळं आपण डिलीट करू शकतो, झिरो करू शकतो, फक्त एक रो सोडून. व्हॉट इज 1 रो? दॅट इज द रँक इज 1. द क्वेश्चन अधुरा आहे थोडासा. ओके, इफ ए इज ऑर्थोगोनल मॅट्रिक्स देन इट्स इनवर्स इज, इफ ए इज ऑर्थोगोनल मॅट्रिक्स देन इट्स इनवर्स इज, ए इज ऑर्थोगोनल मॅट्रिक्स देन इट्स इनवर्स इज, इट्स इनवर्स ऑर इज ऑर्थोगोनल, इट्स इनवर्स इज ए ट्रान्सपोज ऑर्थोगोनल. मग त्याचा काय असतो? ए इंटू ए ट्रान्सपोज ना, ए इंटू ए ट्रान्सपोज, ए ट्रान्सपोज इक्वल टू 1. ओके, सो व्हाट इज द आन्सर? ऍक्च्युली द ए इनवर्स इज ए ट्रान्सपोज, ए थीटा पाहिजे. दॅट इज ऑप्शन इज डी, ऑप्शन इज डी. क्लिअर? मॉड ए नसणार आहे, हा ए इनवर्स नसणार आहे, हा ए नसणार आहे. दॅट इज ऑप्शन इज ए रेस्ट टू थीटा.
थीटा म्हणजे ट्रान्सपोज ऑर्थोगोनलचं त्यांनी नोटेशन घेतलं. ओके, इफ द रँक ऑफ 5/7 मॅट्रिक्स इज द रँक ऑफ 5/7 मॅट्रिक्स इज ऍटमोस्ट म्हटलं ऍटमोस्ट जास्त जास्त त्याची रँक किती असू शकते रे? एखाद्या मॅट्रिक्सची रँक किती असू शकते? मिनिमम ऑफ एम एन एन इज अ 5. इज ऑर्थोगोनल मॅट्रिक्स देन ऑर्डर ऑफ एन देन इट्स रँक इज. इज ऑर्थोगोनल मॅट्रिक्स ऑफ ऑर्डर एन देन इट्स रँक इज ऑलवेज इक्वल टू डिटरमिनेंट ऑफ प्लस ऑर मायनस 1. द रँक इज यस इज 0 मायनस 1 1 एन यस एन एन. ओके, व्हेरी गुड. नेक्स्ट, द रँक ऑफ एम बाय एन मॅट्रिक्स इज आर देन रँक ऑफ ट्रान्सपोज मॅट्रिक्स इज. ट्रान्सपोज मॅट्रिक्स एखाद्या मॅट्रिक्सची रँक जर आर असेल तर ट्रान्सपोज मॅट्रिक्सची रँक पण कितीच असती? इक्वल टू रँक ऑफ ए ट्रान्सपोज, दॅट इज आर इज द ऑप्शन. आर इज द ऑप्शन. पुढचं, द सिस्टीम पुढचं काय? द सिस्टीम ऑफ इक्वेशन एक्स इक्वल टू बी. द सिस्टीम ऑफ इक्वेशन एक्स इक्वल टू बी. X equal to B, where A is M cross N matrix is consistent if the rank of the coefficient matrix A is. चला हे क्वेश्चन टाकला होता मी एक्झाम मध्ये. जर मॅट्रिक्स कन्सिस्टंट रँक आणि त्याचे असेल तर ऑप्शन ए इज करेक्ट ना. इनकन्सिस्टंट कधी असेल? चौदा ऑप्शन टाका. चला, द रँक ऑफ मॅट्रिक्स इन इक्वल फॉर्म दॅट डॅश द नंबर ऑफ कंटेनिंग नॉन झिरो एलिमेंट. द रँक ऑफ मॅट्रिक्स इन इचलॉन फॉर्म दॅट डॅश इज इक्वल टू नंबर ऑफ इक्वल टू नॉन झिरो एलिमेंट. इक्वल टू इट्स इक्वल टू. ओके, रँक म्हणजे काय? Rank equal to total number of non-zero elements. So that is a equal to. Yeah. Okay. So yes, sir. We see the next. Salah. 15, 16, 17, 18, 19, 20, 21 प्रत्येकाने काय 20 पर्यंत प्रत्येकाने मला काय टाका? चॅट बॉक्स मध्ये ऑप्शन टाका. 15 हे 15 इक्वल टू 16 इक्वल टू ऑप्शन टाका प्रत्येकाने फास्टली. चॅट बॉक्स मध्ये ओके. द सिस्टीम क्वेश्चन कसा आहे? द सिस्टीम ऑफ इक्वेशन एक्स इक्वल टू बी वेअर ए इज अ नॉन सिंग्युलर मॅट्रिक्स इज कन्सिस्टंट इज इफ द रँक ऑफ ए इज कन्सिस्टंट. कधी असेल एखाद्या मॅट्रिक्सची रँक? जेव्हा ते इक्वल टू असेल. इक्वल टू. आता मॅक्झिमम जणांनी काही जणांनी चुकीचा आन्सर टाकलाय. पहा साक्षी चुकीचा आन्सर टाकलं तुम्ही. साक्षी, त्यानंतर प्रतीक वामने चुकीचा आन्सर टाकले. प्रसाद थोरात चुकीचा आन्सर टाकलं तुम्ही. ओके, क्लिअर करा. वरचा क्वेश्चन हा क्वेश्चन सेम आहे की हो?
yes sir काही असलं तरी कंसिस्टंट म्हणल्यावर इक्वल टू सेम इक्वल टूच आहे व्हेरी गुड तर इफ द एक्स इक्वल टू बी एक्स इक्वल टू बी वेअर ए इज अ स्क्वेअर मॅट्रिक्स हॅज युनिक सोल्युशन युनिक सोल्युशन कधी सर नॉन सिंग्युलर असते हॅलो हा ओके काय फरक पडतो अरे पण नॉट इज इक्वल टू झिरो ना सर नॉन सिंग्युलर मॅट्रिक्सला काय फरक पडतो मग सर इन्फिनिट सोल्युशन असतात इन्फिनिट सोल्युशन असेल तर रँक लेस दॅन ए बी असते ना येस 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 सिंग्युलर मॅट्रिक्स मॅट्रिक्स ओके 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 15 ले येते सर गॉट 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 द पॉइंट गॉट द पॉइंट ओके या ठिकाणी काय होतं इन जनरल होतं स्टेटमेंट आणि ह्या ठिकाणी स्टेटमेंट काय आलंय द रँक ऑफ नॉन सिंग्युलर मॅट्रिक्स नॉन सिंग्युलर मॅट्रिक्स असेल तर रँक असती लेस दॅन असती व्हेरी गुड व्हेरी गुड गुड पॉइंट सिंग्युलर मॅट्रिक्स असेल तर काय आपली रँक काय असती लेस दॅन असते ना रे ओके सर ओके आपण ह्याच्यामध्ये लिहिले कशामध्ये नॉन सिंग्युलर मध्ये इक्वल टू असते आणि सिंग्युलर मध्ये लेस असते सर एक मिनिट एक मिनिट जस्ट आय रिमाइंड द रँक ऑफ नॉन सिंग्युलर मॅट्रिक्स मध्ये डिटरमिनंट ऑफ ए नॉट इक्वल टू झिरो डिटरमिनंट ऑफ ए नॉट इक्वल टू झिरो द मॅट्रिक्स ऑफ ऑर्डर एन इज इक्वल टू एन and second the rank of singular matrix determinant of a equal to 0 is less than n equal to 0 asel tar less than n and not equal to 0 asel tar equal to mag e barabar equal to chete na mag is equal to so answer is c clear c answer is c so determinant of a equal to 0 asel and determinant of a नॉट इक्वल टू झिरो असेल तर डिटर्मिनंट ऑफ ए नॉट इक्वल टू झिरो असेल तर युनिक सोल्युशन असतं आणि इक्वल टू झिरो असेल तर इन्फिनाइट सोल्युशन असतं युनिक सोल्युशन म्हणजे काय रँक इक्वल आणि इन्फिनाइट म्हणजे काय लेस दॅन आलं लक्षात येस सर ओके काल साक्षी प्रतीश काल ना ओके हा पुढचं हा द सिंग्युलर सॉरी काय म्हटलं वेअर ए इज अ स्क्वेअर मॅट्रिक्स युनिक सोल्युशन कधी असतं आत्ताच पाहिलं क्वेश्चन नॉट इक्वल टू झिरो असताना म्हणजे ऑप्शन इज नॉट इक्वल टू झिरो ऑप्शन इज बी बी ऑप्शन इज बी ओके पुढचं द रँक ऑफ मॅट्रिक्स एक्स इक्वल टू बी इज लेस दॅन नंबर ऑफ द सिस्टम हॅज फायनाइट नंबर इनफायनाइट सोल्युशन ओके लेट ए बी अ 3x3 मॅट्रिक्स ऑफ रँक 2 एक्स इक्वल टू बी बी अ करस्पॉन्डिंग नॉन होमोजिनियस इक्वेशन देन द सोल्युशन इज वाचून द्या इफ ए बी अ 3x3 मॅट्रिक्स ऑफ रँक 2 रँक 2 आहे म्हणजे 2 म्हणजे रँक 2 म्हणजे काय 2 म्हणजे काय रँक 2 म्हणजे काय इंडिपेंडेंट झिरो आहे नाही इन्फिनाइट नंबर ऑफ सोल्युशन इन्फिनाइट नंबर ऑफ सोल्युशनला आपण काय म्हणलंय एन मायनस आर इंडिपेंडेंट सोल्युशन एन मायनस आर इंडिपेंडेंट म्हणजे किती एन मायनस आर एन किती इथं बरोबर आहे का थ्री हॅलो थ्री थ्री आहे सर आणि एन मायनस आर इंडिपेंडेंट ना असं असं लिहून घेतलं ना पुढे गेलं ते एन मायनस आर इंडिपेंडेंट त्याच्यामुळे त्याचं आन्सर काय असणार आहे आन्सर इज इंडिपेंडेंट एन मायनस आर एन मायनस आर एन किती इज ए इज ऑप्शन ओके चेक बाय एन थ्री एन आर टू आहे जस्ट चेक बाय अवर नोट्स पण एन मायनस आर जरी असलं एक मिनिट ते होमोजिनियस केस साठी एन मायनस आर इंडिपेंडेंट असत नॉन होमोजिनियस केस साठी एक मिनिट ते होमोजिनियस केस साठी एन मायनस आर असत ना बरोबर आहे का हॅलो
अरे बरोबर आहे का? हो सर. होमोजिनियस केस साठी एन मायनस आर इंडिपेंडेंट सोल्यूशन असतं आणि नॉन होमोजिनियस साठी आपल्याला पाहिजे. एकच मिनिटं, जस्ट सी दॅट केस. एम बाय एन मॅट्रिक्स हॅलो लेक्चरला आहे एडिव्हिजनचं. हा तुम्ही का नाही लेक्चरला? बरा की फॉर्म बाकीचं काय असेल ते सरांकडे. कोणाच्या एकदा सरांना का मला का सर म्हणा मी लेक्चर मध्ये आहे जगदा सरांकडे जाऊ तुम्ही डायरेक्टली. ओके मी याचं तुम्हाला आन्सर सांगतो नंतर. चालतंय पुढचं घेऊ आपण. ओके विदाउट वेस्टिंग ऑफ टाइम द सेट ऑफ इक्वेशन ए एक्स इक्वल टू बी एक्स इक्वल टू बी एक्स प्लस बी वाय इक्वल टू सी 19 ना कुठे गेला? यस सर यस. द सेट एक इक्वेशन एक्स इक्वल एक्स प्लस बी वाय इक्वल टू सी एल एक्स प्लस एम वाय इक्वल टू एन पी एक्स प्लस क्यू वाय इक्वल टू आर इज कन्सिडर्ड द नेक्स्ट मिनिट. ज्योमेट्रिकली ज्योमेट्रिकली हे काय सांगतंय? ऍक्च्युली दिस इंडिकेट दॅट ट्रायंगल, दिस इंडिकेट दॅट ट्रायंगल, ट्रायंगल सांगतोय. ओके क्वेश्चन नंबर 18 आणि 19 ला स्टार करून ठेवा. तुम्हाला 19 चं एक्सप्रेशन त्याचा आन्सर आहे ट्रायंगल आहे हे एक्सप्लेनेशन तुम्हाला देतो. चालतंय ना? हॅलो ओके सर. ओके सर. ओके ओके पुढचं 18, 19, 20 हे तुम्हाला तीन एक्झाम्पलचे आन्सर तुम्हाला देतो. 21 इफ लेट ए बी अ 3x3 मॅट्रिक्स ऑफ रँक 1 देन द सोल्युशन एक्स इक्वल टू 0 होमोजिनियस आहे. होमोजिनियस आहे एक्स इक्वल टू 0 हॅज रँक 1 आहे. 1 म्हणजे काय? लेस दॅन थ्री म्हणजे काय? लेस दॅन थ्री नॉन ट्रिव्हियल म्हणजे किती असतं? यस नॉन ट्रिव्हियल म्हणजे किती असतं? इनफायनाइट सोल्युशन. नाही नॉन ट्रिव्हियल म्हणजे एन मायनस आर डिपेंडेंट ना. एन मायनस आर ना कुठे गेले तर पण नाही एन मायनस आर पण म्हणू शकत नाही आपण. आर इंडिपेंडेंट सोल्युशन असलेलं आहे म्हणजे 3 आन्सर इज 3. आर इंडिपेंडेंट सोल्युशन आहे. एन मायनस आर डिपेंडंट आणि आर इंडिपेंडेंट. सो आपलं विचारलं इंडिपेंडेंट आहे. सो आर इंडिपेंडेंट म्हणजे 3 किती 3 आहे ना. सो 3 इंडिपेंडेंट पॅरामीटर. 3 इंडिपेंडेंट पॅरामीटर. सो ऑप्शन इज 3 इंडिपेंडेंट पॅरामीटर. सो ऑप्शन इज 21 चा किती ऑप्शन आहे? डी इज द ऑप्शन. ओके कसं आलं आपण लिहून घेतलं होतं पहा. आर इंडिपेंडेंट, आर इंडिपेंडेंट आणि एन मायनस आर डिपेंडंट असं लिहून घेतलं तुम्ही. एन मायनस आर डिपेंडंट आर इंडिपेंडंट असं लिहून घेतलं असेल. पहा बर काढा बरं नोटबुक. डिटरमिनंट ऑफ ए इक्वल टू 0 ट्रिव्हल सोल्युशनची नोटबुक काढा बरं. ट्रिव्हल सरीतली रँक 1 आहे ना. नाही त्यांनी फरक पडत नाही ना. रँक 1 म्हणजे काय? नॉन ट्रिव्हल सोल्युशन. नॉन ट्रिव्हल सोल्युशन म्हणजे ह्याच्यात आहे का? एक मिनिटं तुम्ही हे काढा. तुम्हाला नोट लिहून दिलं मी डिटरमिनंट ऑफ ए इक्वल टू 0 च्या आणि डिटरमिनंट ऑफ ए होमोजिनियसची केस काढा. होमोजिनियसची केस काढ सगळ्यांनी. होमोजिनियसचं पेज काढा. होमोजिनियसचं पेज काढा. काढलंय का होमोजिनियसचं पेज? काढलं. हा त्या ठिकाणी मी दोन केस लिहून दिले असतील पहा. पहिली केस डिटरमिनंट ऑफ ए नॉट इक्वल टू म्हणजे ट्रिव्हल सोल्युशन अँड नॉन ट्रिव्हल सोल्युशन त्या ठिकाणी असं दिलं असेल तुम्हाला की रँक ऑफ ए इक्वल टू रँक ऑफ ए बी इज इक्वल टू एन इज इक्वल टू एन द सिस्टम हेज युनिक सोल्युशन ऑर ट्रिव्हल सोल्युशन. बरोबर आहे. डिटरमिनंट ऑफ ए नॉट इक्वल टू 0 ऑर डिटरमिनंट ऑफ ए नॉट इक्वल टू 0. सेकंड केस if rank of a equal to rank of ab is equal to r which is less than n the system exists a non trivial solution or determinant of a equal to 0 the system exists r independent solution or n minus r dependent parameter.
ओके एक काम करू आपण, मी तुम्हाला उद्या परत एक फॉर्मॅट देतो पूर्ण आणि ते शेअर करतो, बस इम्पॉर्टंट नोट म्हणून शेअर करतो. ओके सर. ओके ओके. नेक्स्ट नेक्स्ट कुठचं कुठलं आहे, कुठं होतो आपण? 22. The rank of coefficient matrix is the equation आहे, याचं पण एक्सप्लेन देतो तुम्हाला मी. हा, कन्सिडर एन इक्वेशन एक्स इक्वल टू झिरो वेअर ए इज द स्क्वेअर मॅट्रिक्स ऑफ ऑर्डर एन, आर रँक एन, अँड एक्स इज एन क्रॉस वन, द मॅट्रिक्स इज अननोन, आर इज इक्वल टू एन, देन द सिस्टम इज रँक सेम असेल, रँक सेम असेल, ओनली ट्रिव्हल सोल्युशन, ओनली ट्रिव्हल सोल्युशन. द सिस्टम ऑफ इक्वेशन हे सॉल्व्ह करायचं, 24 सॉल्व्ह करायचं, ते सॉल्व्ह करणार 2, 3, 5, 4, 6, 10 हे दोन्ही एकमेकाला हा झिरो होणार, म्हणजे याचा रँक येणार आहे किती, 1 less than 2. 1 less than 2 म्हणजे काय, इन्फिनाइट नंबर ऑफ सोल्युशन्स. ओके, इन्फिनाइट नंबर ऑफ सोल्युशन, पण एक्झॅक्टली नाही नाही, एक म्हणते इन्फिनाइट नंबर ऑफ सोल्युशन जरी म्हटलं तरी ह्याच्यामध्ये कॉन्फ्युजन असं आहे, एक्झॅक्टली टू डिस्टिंक्ट ह्याच्यामध्ये हे तर दोन ऑप्शन येणार नाहीयेत, कुठले दोन, हे दोन ऑप्शन येणार नाही, सोडून गेले. राहिल्या कटलं जर क्वेश्चन जर फॉर्मॅट जर पाहिलं आपण, एक मिनिट फॉर्मॅट जर पाहिलं आपण तर हा काय होणार, इक्वेशन पहिले येणार 2x + 3y + 5, वाय इक्वल टू टी टाकला आणि एक्स इक्वल टू तुम्हाला भेटेल एक्स इक्वल टू भेटेल 5 - 3t / 2, टी इक्वल टू आर टाकला, एक्झॅक्टली टू डिस्टिंक्ट येणार नाहीये, एक्झॅक्टली टू डिस्टिंक्ट सोल्युशन. आता ह्या दोन्ही पण ऑप्शन बरोबर वाटतात रे, सी आणि डी, असं काय केलं यांनी, दोन्ही ऑप्शन बरोबर वाटतात, तिथे पण डिस्टिंक्ट येतात ना रे, इथे पण दोन डिस्टिंक्ट येतात सोल्युशन, सेम एन कार याचे सोल्युशन, इथे पण दोन डिस्टिंक्ट सोल्युशन, टी इज इक्वल टू 1 टाकला तर वाय इक्वल टू येणार 1 आणि एक्स इक्वल टू येणार एक्स इक्वल टू 1 येणार, ऑब्व्हियसली एक्स इक्वल टू 1 नाही, इन्फिनिटली मेनी सोल्युशन इज राईट, इन्फिनिटली मेनी सोल्युशन इज राईट. ओके, सी ऑप्शन इज राईट. ओके, द सिस्टम ऑफ इक्वेशन एक्स इक्वल टू बी इज अ कन्सिस्टंट, इनकन्सिस्टंट कधी असती, इनकन्सिस्टंट कधी, नॉट इक्वल टू, त्यात ऑप्शनच नाहीये, नॉट इक्वल ऑप्शनच नाहीये, नॉट ऑप्शन, ए ऑप्शनच नाहीये, लेस देन आहे सर, लेस देन आहे ना तिथं, हा मग ठीक आहे ना, पण आपलं इथं नॉट इक्वल, नॉट इक्वल टू सर, हा इथं कन्सिस्टंट येते, त्याला कन्सिस्टंट येते, रँक ऑफ ए इज लेस देन नंबर ऑफ अननोन, ह्याला कन्सिस्टंट येते, तर सी इज द ऑप्शन, सी इज द ऑप्शन, जो ऑप्शन आहे त्याच्यामधलं चूज करायचा, आता आलं लक्षात तुम्हाला, हॅलो, ओके सर, ओके, जे ऑप्शन आहे आता यातला ऑप्शन काय, याला कन्सिस्टंट येते, ह्याला कन्सिस्टंट येते आणि ह्याला पण कन्सिस्टंट येते, फक्त सी ऑप्शनला कन्सिस्टंट नाही कारण ते इनकम्प्लीट इन्फॉर्मेशन आहे, इनकम्प्लीट इन्फॉर्मेशन, दॅट इज अ रॉंग आन्सर, दॅट इज अ रॉंग आन्सर. ओके, अ स्क्वेअर मॅट्रिक्स ऑफ ऑर्डर एन एक्स इक्वल टू झिरो वेअर एक्स वन इज सर तुमची रँक तेवढी नाही, कन्सिस्टंट कधी असतं रे सर, पण ए ऑप्शन बघितला ना तर रँक इज लेस दॅन, हा ओके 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 ओके, इथं टू टू आणि इथं तीन असेल, टू आणि तीन असेल, ओके ओके ओके, सो ए पण ऑप्शन लिहू शकतो आणि बी पण ऑप्शन लिहू शकतो, मी सांगितलं क्वेश्चन इनकम्प्लीट आहे, क्वेश्चन इनकम्प्लीट आहे, सो प्रॉपर आन्सर इज ए सर, सी कसं येणार सर, बी ची जेवढी रँक तेवढी ए बी ची झाली, मग रँक ऑफ ए इज इक्वल रँक ऑफ बी बी आलंच की, रँक ऑफ बी काढताना तुम्ही कन्सिडर करताना फक्त असा कन्सिडर करणार सर, फक्त बी सेट करणार ना, रँक ऑफ बी म्हणल्यावर बी कन्सिडर करणार नाही, फक्त बी कन्सिडर, रँक ऑफ ए इक्वल रँक ऑफ बी म्हणल्यानंतर आयदर युनिक ऑर आयदर इन्फिनिटी येणार ना सर, मग सी ऑप्शन येतच नाही, त्यामध्ये काय माहिती का, क्वेश्चनच इनकम्प्लीट आहे, हा क्वेश्चनच इनकम्प्लीट आहे, ऍक्च्युली प्रॉब्लेम आहे की ए पण ऑप्शन करेक्ट आहे आणि सी पण ऑप्शन करेक्ट आहे त्या क्वेश्चन नुसार, त्या क्वेश्चन जर थिंक केलं मॅथमॅटिकली स्टेटमेंट इनकरेक्ट आहे, 25 इज नॉट करेक्ट, 25 इज नॉट करेक्ट, मी तुम्हाला परत करेक्ट करून देतो, मी लिहून देतो आधी काय काय चुकलंय, थांबा
25 इज इन करेक्ट करेक्ट करायचं. ओके पुढचं इफ आलं लक्षात मी काय बोललो होते मी काय बोललो ते लक्षात आलं तुम्हा सगळ्यांना. हॅलो रँक कन्सिस्टंट कधी असते एक म्हणजे रँक इक्वल असताना ए बी ची लेस दॅन एन असल्यावर किंवा इक्वल आहे पण लेस दॅन एन असताना तर ही केस सॅटिस्फाय होतीये. रँक ऑफ ए इज लेस दॅन टोटल नंबर ऑफ अननोन ही केस सॅटिस्फाय होतीये. इनकम्प्लीट दिलं त्यांनी इनकम्प्लीट दिलं ही स्टेट केस सॅटिस्फाय होती पण ह्या स्टेटमेंटला आणि ह्या स्टेटमेंटला तुम्ही कसं म्हणणार. जर ह्या स्टेटमेंटला विचार केला तर रँक ऑफ ए दोन असेल ए चा ऑप्शन आणि रँक ऑफ ए बी तीन असेल तर टू इज लेस दॅन थ्री टू इज लेस दॅन थ्री सो इनकम्प्लीट ना. टू इज लेस दॅन थ्री म्हणजे हे दोन्ही इक्वल नाही आहेत विच इज नॉट इक्वल टू ना. याचा अर्थ काय होतो विच इज नॉट इक्वल टू विच इज नॉट इक्वल टू म्हणजे इनकन्सिस्टंट. आता पुढचा ऑप्शन जर प्रॉपर पाहिलं रँक ऑफ ए आणि रँक ऑफ बी. रँक ऑफ बी म्हणजे काय आपण कसं कन्सिडर करायचं रँक ऑफ बी हे पण इनकम्प्लीट ऑप्शन आहे त्याच्यामुळे ए आणि सी मध्ये जर कन्फ्युजन आहे. ए इज अ स्क्वेअर मॅट्रिक्स ऑफ ऑर्डर एन. ओके सो एन मायनस आर इंडिपेंडेंट सोल्युशन एन मायनस आर इंडिपेंडेंट सोल्युशन अँड आर सॉरी आर इंडिपेंडेंट सोल्युशन आणि एन मायनस आर डिपेंडेंट पॅरामीटर. व्हॉट इज द क्वेश्चन आर इंडिपेंडेंट सोल्युशन जसं आता पाहिलं आपण कुठे गेलं कुठे क्वेश्चन इथे इथे 21 मध्ये सो थ्री इंडिपेंडेंट पॅरामीटर व्हॉट इज दॅट आर इंडिपेंडेंट पॅरामीटर. सो व्हॉट इज ऑप्शन इज आर इंडिपेंडेंट सोल्युशन आर इंडिपेंडेंट पॅरामीटर. सो इक्वेशन एक्स इक्वल टू बी हॅज इन्फिनाइट सोल्युशन फॉर ए अँड बी. एक्स इक्वल टू बी हॅज इन्फिनाइट सोल्युशन इन्फिनाइट सोल्युशन ए अँड बी इक्वल टू ओके इन्फिनाइट सोल्युशन कधी असतील बे सर. एन मायनस एन म्हणजे नंबर ऑफ रोज असतात ना. एन एन म्हणजे नाही नाही आता ऍक्च्युली कसं माहितीये का जर ऑर्डर जर सेम असलेली एन म्हणजे नंबर ऑफ रोज पण लेतात नंबर ऑफ कॉलम पण लेतात. आता ह्या ठिकाणी काय दिलंय यांनी आणि आर म्हणजे रँक रँक यांनी काय दिलंय की एन इथे रो मध्ये दिलाय आणि वन म्हणजे कॉलम मध्ये दिलाय म्हणजे एन रो मध्ये. जर सिस्टीम जर तुमची होमोजिनियस असेल तर त्या ठिकाणी आपण असं म्हटलं एन मायनस आर इंडिपेंडेंट डिपेंडेंट पॅरामीटर पॅरामीटर आहेत ते आणि आर इंडिपेंडेंट सोल्युशन म्हटलंय आर इंडिपेंडेंट सोल्युशन. आपण 21 नंबरच्या ह्याच्यात आर इंडिपेंडेंट म्हणले बरोबर मग थ्री म्हणू शकतो थ्री इंडिपेंडेंट पॅरामीटर म्हणू शकतो थ्री इंडिपेंडेंट पॅरामीटर म्हणू शकतो बाय युजिंग द प्रॉपर्टी. 27 क्वेश्चन तुम्हाला समजतोय का पहा रे सर. एन मायनस आर इंडिपेंडेंट आहे पाहिजे ना. नाही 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 आर इंडिपेंडेंट सोल्युशन यायला पाहिजे ना. एन मायनस आर इन पॅरामीटर येतील डिपेंडेंट पॅरामीटर येतील एन मायनस आर डिपेंडेंट पॅरामीटर अँड आर इंडिपेंडेंट सोल्युशन ऑर इंडिपेंडेंट पॅरामीटर. ओके मला ऍक्च्युली प्रॉब्लेम मी 21-27 विचार करतोय. ओके फरकड तो 27 गो टू द नेक्स्ट. ओके 28 A and B are the two square matrix of order n such that AB equal to 0. Then the rank of matrix. Then the rank of matrix, yes. Then the rank of matrix. Yes. Yes. If A and B are the two square matrix of order n, homogeneous system आहे homogeneous system आहे order n दिलेला आहे the rank of at least one of A and B is less than n, both A and B is less than n. Now, A, none A have been less than the, at least A and B is equal to 0. B. So, option 28
ए पाहत आपण गो टू द रॉंग वन गो टू द रॉंग वन ऍटलिस्ट वन ए अँड बी इज झिरो त्यातला एक जरी स्क्वेअर मॅट्रिक जर झिरो झाला ऍटलिस्ट ए मॅट्रिक जर झिरो झाला तर रँक काढू शकतो का आपण बी झिरो झाला चालेल पण ए झिरो झाला चालेल का पार्शियली हा रॉंग आहे पार्शियली हा रॉंग आहे नन ऑफ ए अँड बी इज लेस दॅन एन सो बी पाहू बोथ ए अँड बी इज लेस दॅन एन बोथ ए अँड बी इज लेस दॅन नॉन ट्रिव्हियल होईल हा नॉन ट्रिव्हियल होईल ऍटलिस्ट वन ऑफ ए अँड बी इज लेस दॅन एन ऍटलिस्ट ए अँड बी इज लेस दॅन एन ऍटलिस्ट ए आता बी तर झिरोच आहे ए तर ए जर लेस दॅन असेल तर मग नॉन ट्रिव्हियल आहे नॉन ट्रिव्हियल म्हणजे ऑब्व्हियसली ऑप्शन सी ऑप्शन ए नन म्हणलं तर हे चुकतंय बोथ ए अँड बी लेस दॅन एन ए लेस दॅन एन तरी चालतील ए आणि बी दोन्ही कन्फ्युजन आहे ए आणि बी दोन्ही कन्फ्युजन आहे परत कुठून क्वेश्चन घेतलेत काय माहिती ओके कुठून क्वेश्चन घेतलेत काय माहिती फॉरगेट दिस 28 पण द रँक ऑफ डायगोनल मॅट्रिक्स रँक ऑफ डायगोनल मॅट्रिक्स येस डायगोनल मॅट्रिक्सची रँक किती असते आता हा पण क्वेश्चन अर्धवटच येणार आहे ऑर्डर माहित नाही काय नाही माहिती अरे काय 28-29 किती अर्धवट क्वेश्चन देईल 28-29 पुढे द रँक ऑफ मॅट्रिक्स 2-4-6-1-2-3-3-6-9 हे कॅल्क्युलेट करू शकता तुम्ही अवघड नाहीये करू शकतात ना हा झिरो झाला हा झिरो झाला इथे हा पण झिरो झाला हा पण झिरो झाला रँक इज वन वन ए इज अ नॉन झिरो कॉलम वेक्टर देन द रँक ऑफ मॅट्रिक्स ए इंटू ए ट्रान्सपोज इज अरे ए इंटू ए ट्रान्सपोजची रँक काय असतो दॅट इज एन काय असतो दॅट इज एन नाही झिरो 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 आर्थोनॉर्मल मॅट्रिक्स रँक झिरो आर्थोनॉर्मल मॅट्रिक्स रँक झिरो सॉरी आर्थोनॉर्मल मॅट्रिक्स रँक किती असती झिरो असती ओके सो रँक ऑफ मॅट्रिक्स ओके मी काय करतो आता थांबा ऐका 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 आता तुम्ही ऐका क्वेश्चन कसे दिले त्यांनी अंदाज माहिती मी काय करतो सगळे क्वेश्चन करेक्ट करतो आणि तुम्हाला सेंड करतो हे कॉपी पेस्ट कोणी केले काय माहिती आपलं आपले हे क्वेश्चन भारी होते जस्ट वेट हे मी टाईप केलेले क्वेश्चन आहे तुम्हाला शेअर करतो एक मिनिट ओके हे मी टाईप केलेले क्वेश्चन आहेत ह्यात पाहू पण चुका आहेत का ओके ह्यातलं पहिला क्वेश्चन पाहिलं पहिलं पाहायची गरज नाही दुसरं पाहायची गरज नाही तिसरं पाहायची गरज नाही चौथं पाहायची गरज नाही चौथं ऑलरेडी तुम्हाला सांगितलेलं आहे पाचवं फॉर अ मॅट्रिक्स ए ऑफ ऑर्डर एम क्रॉस एन पाहायची गरज नाही सहावं पाहायची गरज नाही सातवं पाहायची ओके हे पहिला सेक्शन पाहायची गरज नाही दुसऱ्या सेक्शनकडे जाऊ आपण दुसऱ्या सेक्शनकडं हा हे तुम्हाला मी शेअर करतो वाटलं ही फाईल शेअर करतो चालते ना हॅलो याच्यामध्ये करेक्शन काय नाहीये याच्यामध्ये करेक्शन काय नाही कारण की हे सगळं टाईप करून हे केलेलं आहे कन्फर्म केलं आहे त्याच्यामुळे ह्याच्यामध्ये करेक्शन नाही हे तुम्हाला शेअर करतो मी आता फक्त आपल्याला काय काढायचं ओके ओके सी कुठे शीट वर शेअर करणार
आम्ही शेअर करतो व्यवस्थित तुमच्या ग्रुप वरती शेअर करतो, कोणाला तरी एकाला शेअर करतो, तुम्ही तुमच्या व्हॉट्सअप ग्रुपला शेअर करा. इफ लॅम्डा वन लॅम्डा टू लॅम्डा थ्री आर द आयगन व्हॅल्यूज ऑफ द मॅट्रिक्स मायनस टू मायनस नाईन फाईव्ह मायनस फाईव्ह मायनस टेन सेव्हन मायनस नाईन ट्वेंटी वन फोर्टीन लॅम्डा वन लॅम्डा टू लॅम्डा थ्री इक्वल टू काय रे. आता आयगन व्हॅल्यू माहिती नाही आपल्याला पहा, पण आपल्याला एक कंडिशन माहिती आहे. काय कंडिशन माहिती आहे? लॅम्डा वन प्लस लॅम्डा टू प्लस लॅम्डा थ्री इज इक्वल टू एस वन. म्हणजे आता एस वन काय ते चेक करा. चौदा दोन ऑप्शन, ऑप्शन डी इज करेक्ट. ऑप्शन डी इज करेक्ट. क्लिअर? ओके, ऑप्शन डी इज करेक्ट. इथे इथे पहा, द आयगन व्हॅल्यूज ऑफ ए क्यूब प्लस फाईव्ह ए प्लस एट आय आर. आता हा कुठला मॅट्रिक्स रे? कुठला मॅट्रिक्स आहे हा? कुठला मॅट्रिक्स आहे? आयगन व्हॅल्यू काय असतात सर? ते डायगोनल एलिमेंट असतात. डायगोनल एलिमेंट म्हणजे काय? वन मायनस वन ए टू थ्री टू. ओके, हे पुढचं पुढचं सिंग्युलर आहे का नॉन सिंग्युलर दाखवायचं? सिंग्युलर. सिंग्युलर म्हणजे काय? हा ते दाखवा. यासाठी काय करा? नॉन सिंग्युलर. सिंग्युलर म्हणजे काय करा? आता सिंग्युलर तर शक्यतो नसणार आहे, ऑर्थोगोनल असणे शक्यता आहे मॅक्झिमम. हा मॅट्रिक्स काय असणे शक्यता आहे? ऑर्थोगोनल असणे शक्यता. त्यामुळे ए इंटू ए ट्रान्सपोज इक्वल टू आय दाखवण्याचा प्रयत्न करा. ओके, हा इफ टू इज द आयगन व्हॅल्यू ऑफ दिस मॅट्रिक्स देन अदर टू व्हॅल्यूज आर. आता अदर टू व्हॅल्यूज आर कशा काढायच्या? तर तुमच्याकडे कंडिशन आहे लॅम्डा वन प्लस लॅम्डा टू प्लस लॅम्डा थ्री इज इक्वल टू एस वन. एस वन म्हणजे काय? टू वन. हा म्हणजे लॅम्डा वन प्लस लॅम्डा टू प्लस लॅम्डा थ्री इज इक्वल टू टू आला. तर एक आहे सर, दोन आयगन व्हॅल्यू दिल्या तर काढता येते व्हॅल्यू, पण एकच दिले इथं. हा मग ऐका की ऐका की ऐका की पॉसिबिलिटी चेक करू आपण. ऐका की, हा लॅम्डा टू प्लस लॅम्डा थ्री इज इक्वल टू झिरो झाली. दोन आयगन व्हॅल्यूची ऍडिशन झिरो झाली आहे. मग पॉसिबिलिटी काय असणार आहे? पॉसिबिलिटी काय असणार आहे? लॅम्बडा टू इज इक्वल टू मायनस लॅम्बडा थ्री. पॉसिबिलिटी काय असणार आहे? टू मायनस टू फोर मायनस फोर. त्यातला हा ऑप्शन गेला आणि हा एक ऑप्शन गेला. आता सपोज आपण हा ऑप्शन पुट केला, असं समजा आपलं पहिले आयगन व्हॅल्यू दोन आहे, दुसरे आयगन व्हॅल्यू टू आहे आणि तिसरं व्हॅल्यू ऑप्शन बी घेऊया. त्या तिघांची ऍडिशन टू येते, एस वन येते. या तिघांची ऍडिशन काय येते? एस वन येते. म्हणजे प्रोडक्ट डिटर्मिनंट ऑफ ए येतोय का ते चेक करा. प्रोडक्ट डिटर्मिनंट ऑफ ए येतोय का चेक करा. म्हणजे आधी काय काढलं तुम्हाला डिटर्मिनंट काढावं लागेल. डिटर्मिनंट काढू शकता तुम्ही? येस येस सर, डिटर्मिनंट काढू शकता. ह्याचं प्रोडक्ट चार आणि दोन आठ, ह्याचं डिटर्मिनंट जर वजा एट येत असेल तर म्हणा आपण हे येतोय. तर डिटर्मिनंट जर दुसरा येत असेल तर त्या प्रमाणे काढा. डिटर्मिनंट काढा पटकन, चला डिटर्मिनंट काढू. चला टू देन मायनस वन मायनस थ्री प्लस टू मायनस वन मायनस वन प्लस टू थ्री मायनस वन. जस्ट चेक द कॅल्क्युलेशन. मायनस फोर मायनस एट. चेक द कॅल्क्युलेशन. मायनस फोर. चेक द कॅल्क्युलेशन. प्लस फोर. मायनस फोर येतो डिटर्मिनंट. ए प्लस मायनस एट येते की रे मित्रा? मायनस एट येते ना? मायनस एट सर. मायनस एट इज द डिटर्मिनंट. हा डिटर्मिनंट आला. पहिली कंडिशन काय? जर तुम्ही फोर फोर जर तुम्ही दोन आयगन व्हॅल्यू घेतल्या फोर फोर, त्या दोघांचं ऍडिशन एस वन येतोय, पण प्रोडक्ट दोन गुणिले चार गुणिले वजा चार मायनस थर्टी टू येते, म्हणून ते येत नाही. मायनस सिक्स्टीन येते, मग हे येत नाही. मग दिस इज द आयगन व्हॅल्यू टू मायनस टू. गॉट इट? कसं कॅल्क्युलेट करायचं का आलं का? येस सर. वी चेक द टू कंडिशन, ऍडिशन अँड ऍडिशन अँड प्रोडक्ट. वी चेक द टू कंडिशन. ह्या दोन कंडिशन वरून कॅल्क्युलेट करू शकतात. पुढे if two eigen value of this matrix 1 1 two eigen value of this matrix is 1 1 आणि थर्ड eigen value काढायचं आहे. जर तिसरा eigen value काय आहे? सर काय केली नाही. मॅनेज कर प्लीज, म्यूट योरसेल्फ. ओके, two eigen value is lambda 1 plus lambda 2 plus lambda 3 is equal to किती? 2 आणि 3 5 आणि 2 7. तर दोन eigen value किती आहेत? 1 1 आहेत. 1 plus 1. तिसरे eigen value काढायचे. तिसरे eigen value किती येणार आहे? इनवर्स विचारलाय तर ए इनवर्सचे आयगन व्हॅल्यू किती असतात? व्हॉट इज द आयगन व्हॅल्यू ऑफ ए इनवर्स? वन अपॉन लॅम्बडा वन, वन अपॉन लॅम्बडा टू, वन अपॉन लॅम्बडा थ्री. वन अपॉन वन वन बाय फाईव्ह. सो ऑप्शन इज सी.
C is the option. Clear? Yes, sir. Yes, sir. Okay, okay. या पद्धतीने तुम्हाला आयगन व्हॅल्यू आयगन वेक्टर काढायचे आहेत. ओके, हे तुम्हाला मी शेअर करतो. सो जस्ट वेट. ओके, सो वी स्टॉप हियर.